ज्या घशात किंवा नाकात जे ओला कफ असतो तो जमा झालेला असतो तो पातळ करण्याचं आणि त्याला बाहेर काढण्याचं काम करतो. म्युकोलाइट सिरप डॉक्टर रेड्डीज कंपनीमार्फत बनवलं जातं. 100 ml ची बॉटल येते. इच 5 ml कंटेन्स 30 मिलीग्राम ऑफ ॲम्ब्रोक्झोल हायड्रोक्लोराइड. ॲम्ब्रोक्झोल हे प्रायमरीली एक्सपेक्टोरंट आहे. हे तुमच्या घशात किंवा नाकात जे ओला कफ असतो तो जमा झालेला असतो तो पातळ करण्याचं आणि त्याला बाहेर काढण्याचं काम करतो. म्युकोलाइट हे ब्रॉन्कायटिस आणि अस्थमा या कंडिशनमध्ये यूज केलं जातं. ब्रॉन्कायटिस ही अशी कंडिशन आहे ज्यात पेशंटमध्ये एक्सेसिव्ह कफ तयार होतो किंवा जास्त घट्ट कफ तयार होतो. याचे जास्त साईड इफेक्ट तसे आढळत नाही, पण तरी काही कंडिशनमध्ये वॉमिटिंग, पोट दुखणं आणि मळमळ वगैरे यासारखे कंडिशन आढळतात. अडल्ट्स आणि चिल्ड्रन्सनुसार डोस बदलतो. शक्यतो डॉक्टरच्या ॲडवाईसनेच हे सिरप घ्यायचं असतं. अडल्ट्समध्ये 5 ml दिवसातून 3दा घेऊ शकतात. 5 ते 10 वर्षाच्या मुलांना 5 ml दिवसातून 2दा आणि 2 ते 5 वर्षाच्या मुलांना 2 ml दिवसातून 2दा देऊ शकतात. 2 वर्षाच्या खालच्या मुलांना कोणत्याही प्रकारचं कफ सिरप द्यायचं नसतं. अडल्टसाठी, लहान मुलांसाठी आणि छोटे बाळ जे असतात त्यांच्यासाठी वेगळ्या फॉर्म्युल्यामध्ये हे येतं. म्हणजे म्युकोलाइट सिरप प्लेन, म्युकोलाइट सिरप फॉर चाइल्ड आणि म्युकोलाइट ड्रॉप्स अशा कंपोजिशनमध्ये हे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत.